इकडे काय झालं आणि आमची 35th सेलिब्रेशन होती इकडे आजची. त्या पहिले वाटे संपले, मग सामान संपणार, मग आम्ही संपणार. त्यांची चटणी बनवायची आहे ना एकांची. हा, मग हे जे खातात त्यांना द्या, म्हणजे तो त्यांचे टोटल 4 गेले ना. आणि प्लेटी झाले असतील ना, आण खाली. प्लेट्स पण घेऊन या. सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्ते. आता बघा सकाळचे वाजले 8:30 वाजले. आता आपण सर्व ओपन करून घेऊया विंडोज डोर सर्व. आणि चला तुम्हाला आतमध्ये गडबड दाखवतो. आतमध्ये बघा, आज सुद्धा आपली ऑर्डर आहे साबुदाणा वड्याची, बरोबर. तर इकडे आपले बटाटे बॉईल होतात, बॉईल झालेले आहेत बटाटे. तर ते करते. आणि काजल चहा बनवलीस का? इकडे बघा चहा पण रेडी आहे. दिसली का? ओके. आणि आता मला काय काय आणायचं आहे? बटाटे 2 किलो, दूध किती? 2 लिटर. आणि मग दही लावलेला आहे पण कमी पडू शकतो म्हणून 1 लिटर दही अजून. आणि त्यासोबत पनीरचे 2 पॅकेट. ओके. तर काजल इकडे आपलं सर्व काम आटपते, तोपर्यंत आपण जाऊया बाहेर. आणि आपलं सर्व जेवढं सामान आता तुम्हाला सांगितलं तेवढं सर्व घेऊन यायचं. बाहेरचं तुम्ही वातावरण बघा, एकदम छान वाटतं. काळू, बाळू, हे बघा बाळू बघा, सनबात घेतात आहेत. काय करता तुम्ही तिघं? कुठलात? ते का झोपतच नाही. ते बघ खेळतात. इकडे बाबू, बुबू बुबू इकडे. अर्ली मॉर्निंग शॉपिंग झालेली आहे. दूध, दही, बटाटा आणि काजल काय काय? दूध, दही, बटाटा, कोथिंबीर नाही मिळाली. आणि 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 काय सांग? आणि काय? हा, पहिलेच बाहेर पडला. गेस करायचा. मी त्याला फोन केलेला ही ब्रेड आणतो, तो विचारतो कोणाला? मला आपल्या दोघांना. बोलता नाही ब्रेड काय नाही असं बोलला. आणि त्यासोबतच बघा हे आणलं पनीर बघ काजल ना. डीमार्टमध्ये 70 रुपयाला भेटतो, अशा दुसऱ्या कंपनीत 90 रुपये एक. बापरे. मग असं भाजी बनवायला लागली तर ही भाजी भारी पडायची. डीमार्ट मधनच आणायचं ना नंतर तू. पण डीमार्ट आता उघडायला टाइम परत जायला आपलं गडबड आहे. आणि त्यासोबतच अजून एक गुड न्यूज. आजचं काय गुड न्यूज आहे सांग? किती हेल्प्स येतात आहेत? एकच येते. माणसं किती जेवायला? 14 माणसं जेवायला. नाश्त्याला पण आहेत आणि जेवायला पण आहेत. ठीक आहे. 14 मधले 4 जण जाणार, म्हणजे नाश्त्याला 14 माणसं आहेत आणि जेवायला 10 माणसं आहेत. आणि आमची हेल्प फक्त 1 येते. ही तुमच्यासाठी पण गुड न्यूज. व्हेज थाली पण आहे, नॉनव्हेज थाली पण आहे. व्हेज पण आहे, नॉनव्हेज पण आहे. त्यासोबत ते बघा बटाटी आणले का? गाजर बटाटी. हे दहीचं एक एक्स्ट्रा पॅकेट आणलं. दही लावलेलं आहे तरी आणलेलं आहे. आणि बाकीचं दूध जेवढं लागतोच डेलीचं. आणि दूध पण आता फ्रेशच आणलं पाहिजे, कारण रात्रीचं आणून मग कधी फाटला भेटला तर प्रॉब्लेम. ओके झालं. आणि इथे आपले साबुदाणे बनतात ना. ओके. इथे आपलं 1 लिटर दूध यूज झालेलं आहे. तर एक प्रश्न काजलला विचारतो किंवा सर्वांना, आपण जेव्हा दूध चहासाठी वापरतो तेव्हा दुधामध्ये किती पाणी टाकतं? आपण नाही टाकत. नाही ना, आम्ही दुधामध्ये पाणी इन्क्लूड नाही करत. जे काही जो दूध आहे तसंच आम्ही दूध देतो. म्हणजे कशी क्वालिटी मेंटेन करणं खूप गरजेचं आहे सर्व गोष्टी. आपलं दूध काय एवढं प्युअर नसतो.
हा म्हणजे पॅकेट दूध तरी, म्हणजे पॅकेटच्या दूध मध्ये आम्ही कधीच पाणी, कशातही आम्ही पाणी नाही घालत दुधामध्ये, कोणत्याही दुधामध्ये. पॅकेटचं दूध काय घट्ट बिट्ट नसतं, तर अजून पाणी टाकून ते अजून पातळ होईल. बरोबर. ओके, तर टोटल 11 + 4ची सिटिंग अरेंजमेंट बघा. ती 11ची सिटिंग अरेंजमेंट तिथे झाली होती. आणि सर्व चेअर बी मला रात्री लावता जमले नाही, लावायला आले नाही, म्हणून आता मी सर्व अरेंजमेंट त्यांची करून देईल व्यवस्थित, म्हणजे त्यांना बसायला एकदम व्यवस्थित, कारण नाश्ता तर त्यांना द्यायचा ना पटापट. बाकी अर्ली मॉर्निंग बघा किती छान वाटतं. आणि ही एक अपडेट असते की बाहेर आपलं जी लाईट आहे ती बंद करायला. एक 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि त्यांच्या फेसिंगला व्यवस्थित फॅन. ओके, खालची सर्व अरेंजमेंट झाली. आता आपण खाली बघूया नाश्ता आपला कितपट झालेला आहे. आमची कालू आलेली आहे. कालू आमची नेहमी इथेच बसते ह्याच्यावरतीच. जाऊ द्या. आता आपण बघूया. नेक्स्ट चेअर होते म्हणून बरं झालं. ओके, चला आपलं खालचं स्टेटस चेक करूया. काकी आले का अजून? नाही. आता बघा किती वाजले, 9:15 वाजले. आपली जी एक हेल्प येणार होती ती पण आता नाही आलेली आहे. बरोबर, थोड्या वेळाने नाही. पण हे 15 मिनटं पण किती इम्पॉर्टंट असतात सुरुवातीचे. तुम्हाला सांगतो तर सर्व प्रोसेस, अर्ध्यापेक्षा जास्त प्रोसेस बघा काजलने केलेली. आता फक्त फ्राय करायचं आणि सर्व करायचं. सर्विंगला मी पण आहे आज. आम्हाला ॲक्च्युली गरज होती कोणत्या तरी हेल्पची यायची, जी 8 पासून 7:30 8 पासून आली पाहिजे होती, तर जाऊन इकडे प्रोसेस एकदम झालं, फटाफट झालं असं. एक नशीब चांगलं आहे की 4ही रूममधले कोणच उठलेले नाही आहे. उठले तर अर्धे उठले आणि अर्धे नाही उठले, तर एकत्र त्यांना नाश्ता 10 वाजता पाहिजे. हे चांगलं झालं. नाही तर कधी कधी कोणाला लवकर चेकआउट करायचं असं ना. आले हां, म्हणजे अजून उठलेले नाहीत ना सर्व. तर आपले लाडू किती होतील आज? आपले 10 आहेत, म्हणजे 30 लाडू तरी पाहिजेत. 30 पेक्षा जास्तच होतं, ते एक्स्ट्रा घेणारच. ओके, चला या. बरं आहे ना? गावी असेच विचारतात ना. काय काजल, बरं आहे ना? बरं ना? हां, काय भरव ना तुला? आज लाडू काकी, साबुदाण्याचे लाडू आज, पण फ्राय करून द्यायचे. काकी आजारी पडलेत. काकीला टेन्शन, काजल नमिता काकीला टेन्शन आलं आता. मग तुम्ही विचार करा आम्हाला किती टेन्शन येत असेल इकडे. मी झोपेतून धडकन उठलो. त्यांना सकाळी 7 वाजता फोन आला त्यांच्या मुलीचा की म्हणले काकीला जरा ताप भरलाय, ते येणार नाही. बघा 2-2ची रिक्वायरमेंट आता पण एक, रात्री पण एक. काजल हाय, तुमच्या जोडीला मी एक आहे कामगार. दिवस रात्र आता. आणि आजचं फायनल बुकिंग आहे काजल, 30th आहे ना. त्यानंतरचे 3 दिवस बुकिंगच नाही. ते आमच्यासाठी बरं झालं, आराम. ओके, ऍक्च्युली इकडे सिटिंग देणार होतो त्यांना, पण 11 माणसांचे सर्व खुर्च्या वरती काजल. हा, 11 माणसांच्या सर्व खुर्च्या वरती, पण खुर्च्या खाली वरती करापेक्षा हे 1-1 5-5 प्लेट जाऊ दे. चला. आणि आज काकी 2 हे घेतले पाहिजे. तर मोठी कढाई असेल ते एका कढईमध्ये किती बनतं काजल? ते 2 प्लेटचे 6. मग 2 कढई ठेवा, पटापट जाऊ दे, कारण 10 प्लेट आहे काकी. एकच नाश्ता आहे की? एकच नाश्ता आहे. आणि नंतर मग घावणे चटणी, हे संपल्यावरती. आता बघा मी सर्व तयारी करतोय बघा. घातली सर्विंग करायची आपल्याला. आज आपल्याला सर्व सर्विंग ट्रे लागणार आहे, कारण फटाफट वरती जातील. आपल्याकडे किती आहे? 1 2 3 4 आणि छोटा एक 5 सर्विंग ट्रे आमच्याकडे. त्याबरोबर चहा सुद्धा जाणार आहे. 11 चहा, बाकीचे गोल्डनवाल्यांचे वेगळे चहा, टोटल 14 चहा जातील. ओके, हे कडे पाहिजे ना? अजून काय पाहिजे? 1 2 3 4
5 आणि 6. बघा आम्ही एकदम रेडी राहतो सर्व. चला आता सर्व प्लेट आपण व्यवस्थित जरा पुसून घेऊया. सर्व ट्रे आम्ही पुसून ठेवतो व्यवस्थित. 2. आज तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये एकाच स्क्रीनमध्ये सर्व आमचे सर्विंग ट्रे दिसले. तसेच हा सर्विंग ट्रे गिफ्ट होता ना आपल्याला, हा वाला चहाचा. हे एक सबस्क्रायबरनेच आम्हाला दिलं होतं बघा, हा वाला मोठा. त्यांना माहिती होतं जास्त पब्लिक येणार आहे पण पहिलं देऊन ठेवलं. थोड्या वेळाने एवढा मोठा सर्विंग ट्रे लागेल. एवढा दिसते का तुम्हाला? एवढा हात पूर्ण ह्याच्यापेक्षा मोठा डबल लागेल. आणि नेणारे पण 4 लागतील. ते त्या व्हिडिओमध्ये येतात ना का 4 नेतात ती. चला आता सर्व प्लेट्स सर्व आपण रेडी करूया. त्यासाठी चटणी पण लागणार आहे ना, दही पण गरम. दही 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 भीती वाटली चटणी बोलली की बरं चटपट करायला लागते सर्व. आता बघा फटाफट सर्व रेडी करून ठेवूया आपण. आता ज्या वरती खाली जसं द्यायचं आहे तसं देऊया. सुरुवातीला 5 माणसं पण उठले असतील तर त्यांना आपण इथे खाली देऊ. अर्ध्या अर्ध्याने खाऊन घ्या. वडे तरी कमीत कमी. हो म्हणजे आम्हाला पण बरं पडतं ना खायला. तर आज काकी आहे बघा, आज पहिल्यांदा सर्व प्लेट लागलेले आहेत आपले. असे तर यूज तर सर्वच होतात, एकत्र नाही होत. आज बघा लॉटच्या लॉट लागलेले आहेत. तुम्हाला पूर्ण दिसतंय. आता मी इथं 2 तास उभं राहणार आहे गॅसजवळ. आता त्यानंतर प्रत्येकाला दही द्यायचं. दही हवं तर आपण या ऑरेंजमध्येच भरून ठेवूया सर्व दहीची वाट्या, बरोबर ना? मग पटकन भरून त्याच्यात ठेवता येतं. बघा ही तयारी करायला पाहिजे. जसे पाणीपुरीवाले कसे ते पुऱ्या फोडून ठेवतात काजल. टक टक टक. तिला खाली घेते ना बाल्टीला. ते काय आहे त्याच्यात पाणी. ओके आता एक्स्ट्रा टेबल आहेत म्हणून बरं आहे बघा. आता मी टेबल घेऊन गेलो आणि इकडे समोर लावले बघा. चला चला आता नाश्त्याची आज सर्वात जास्त गडबड आहे. इथे सर्व रेडी करून ठेवलं आहे. इथे दही पण रेडी केलं आणि इथे काकी घावण्याचं पीठ करते. त्यांना हे पण साबुदाणे पण पाहिजे आणि घावणे पण पाहिजे. ठीक आहे, तर इकडे आपले सर्व आता साबुदाणे मी सर्व करणार. तिथे बघा 2 गॅसवर आता तिथे ठेवलेले आहेत. पहिला आपण युजली एकच ठेवतो ना, आज 2ही ठेवले कारण पटापट झाले पाहिजे ना सर्व. बघा जास्त प्लेट आहेत ना. ओके आम्ही रेडी करून आहे बघा. आता काय तिसरा गॅस तर नाही ठेवू शकत काजल, आता तेल फुकट जायचं सर्व ना. आता हे सर्व दही पण झालेलं आहे व्यवस्थित. आता सर्व सर्व करायचं बघा. दही पण आपला हा घरी लावलेला दही आहे आणि हा संपला की मग आपण दुसरा यूज करायचा. कोणतं जाऊ दे प्लेट कुठे आहे? दही अजून इकडे. ते पाठच्या त्याचा टोप जात नाही. वा वा एकदम छान. हा तुम्हाला लाईव्ह सर्व दिसतंय. साबुदाणे वडे रोजच दिसतात पण आज जास्त आहेत जरा, म्हणजे एका वेळी आता 6 प्लेट तरी जातील पटापट. ओके तर हे पण आपण करून घेऊया. बघा 11 माणसाचं झालं का? बरोबर. येस 6 7 8 9 10 11 तर झालेलं आहे. आणि जे आहे ते थोडं वाढवून टाकतो. आता आपला एक बॅच झाला होता सुरुवातीला आणि बघा टिश्यू पेपर व्यवस्थित लावलेले आहे सर्व. आणि इथे तर हा बॅच झालेला आहे ना. ओके बाबा एकदम छान, एकदम मस्त गरम गरम. आणि 1 ऑफ आवर बोलतात ना हॉट सेलिंग प्रोडक्ट मॉर्निंगचा. पण थोडा वेळ लागतो, थोडा धीर धरा. चांगलं खायला पाहिजे तर धीर धरायला पाहिजे, बरोबर? क्या बात आहे. वा वा 1 2 3 4 5 6 3 प्लेट जातील वरती पटापट आणि बाकीचे ते गेल्यावरती ते सुद्धा होतील पटापट. बघा एक गेला तर दुसरा गेला, मग तिकडून उतरतं ते एक जातं. आणि इकडे आपल्या चटणीची तयारी होते. घावणे पण पाहिजेत ना त्यांना. आता तुम्हाला सांगते एकच मेन्यू असतं इकडे. आम्हाला पण समजतं एक मेन्यू काय खाणार, पण एकच मेन्यू असतं तर सोपं पडलं असतं इथे. आता परत घावणे बोललं की गॅस आपले बिझी आहेत, मग चटणी बनवायला वेगळा लागणार आहे. ओके इकडे सोडलं 5 झालं ते. आणि तिथे पण जाऊ देते. आणि तिथे बघा आता तिकडचे काढायचे. ओके येऊ द्यायच्यात आरामात, हमला करायच्यात.
क्या बात आहे, वा वा वा, एकदम बघा शाईन करतं. हे हात लावलं की भाजी राहत. हे बरं झालं, त्याच्यातलं चांगलं निघतं जास्त. हां, आता इथे झालं की पटापट उचलणार मी आणि पटापट आता सर्व करणार. आता बघा कोणती थाली पहिली जाऊ दे, जी मोठी आहे ना ती ह्याच्यात राहणार नाही. हे जाऊ दे सर्व परत पटापट पटापट पटापट. ओके चला आता सर्व करायला घेऊ मी पटापट. चला हे पहिले बॅचचे आहेत म्हणून एक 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 दिलं, म्हणजे न्यू गरम गरम आहे ना. का जरी सरको इथे हे सर्व गरम आहेत बघा, हात भाजतोय बघा. हे जर आपले 3, हे जर आपले 3 हे बघा. आणि तुम्हाला हे पण सांगतो बघा, हे जे ब्रेक झालेत ना, ब्रेक झाले नाही ते आम्ही देत नाही, पण ते पण तेवढेच चांगले जेवढे हे आहेत. हे बघा एक गरम आहे तिकडे, माझा हात भाजतोय. हे बघा हे प्लेट झालेले आहेत 5. आणि वा वा वा, एकत्र आज पहिल्यांदा लॉटमध्ये माल चाललेला आहे आमचा, होलसेलमध्ये चाललेला आहे माल. हे बघा हे सर्व बनवून पण फुटलेले आहेत बघा. ठीक आहे, तर हे देऊ नाही शकत आपण. ओके नाही, ह्यांना नाही, दुसऱ्यांना हवी तिखट चटणी. ह्यांना नॉर्मल, हां गोल्डनवाल्यांना तिखट चटणी हवी. हे नॉर्मल करा, जशी आपण रोज करतो ना तशी करा. आणि बाकीचे नंतर आहेत ते त्यांना तिखट हवी आहे. काकी आता पहिले हे प्लेट जाऊ दे. आता वरती एकत्र बसले आहेत ते बघा. 1 2 3 4 5 ही 5 जाऊ दे. पहिला चमचे काकी, चमचे टाका त्याच्यात, चमचे टाका. परत चमचेसाठी पहिले चमचेसाठी परत खाली वरती करायला लागेल तुम्हाला. 5 आहेत ना काकी, पूर्ण बॅचेस जाऊ दे. माहिती घ्या 6 घ्या. आरामात आरामात आरामात, घाई नाही, नो घाई नो गडबड. काकी बघा 6 जाऊ दे. 6 बरोबर, म्हणजे एक बॅच संपला ना तिकडे पूर्ण. हां 6 चमचे घ्या. ओके चला, फोन आलेला, भूक लागली वाटतं त्याला. फोन आलेला, भूक लागलेली आहे. आला समजा, नाश्ता आला सांगा. बघा गेट चालू आहे. ओके तर ती प्लेट गेली. आता त्यासोबतच हे 4 प्लेट जाऊ दे बघा. 4 1 2 3 त्याच्या ह्याच्यात चमचे पाहिजे 4. ओके 4 चमचे दे. आणि हे 4 प्लेट पहिले जाऊ दे. आणि इथं त्यासोबत त्यांना चहा पण पाहिजे बघा. ओके 4 चमचे आणि चहा. आणि नेक्स्ट बॅच आता 4-5 जायचे आहेत अजून. हे बघा हे सर्व चिटकले आहेत, गरम गरम आहे पण हे. ते बोलतात आम्हाला एक साथ खाओ. नाही ना होईल, हातात हाती नको, आम्ही एक साथ खाऊ. पण एवढे गरम गरम आहेत ना, हात भाजतील एवढे गरम आहेत. हे झाले 3. का की ही पण एक बॅच जाऊ दे. 3 आणि त्यासोबतच 3 हे झाले 3. ओके या बॅचमध्ये थोडेसे कमी पडले, पण काजल टाकते बघा. हे टिश्यू पेपर पण असे यूज होतात, असे अर्धवट करूया. माझा कॅमेरा अँगल चुकला. ओके 3 हे पण इकडे जाऊ दे. चहा आली गवरती नाही, सर्व पडला सर, रंगीत झाला सर. एकदम गरम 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 आहेत, एकदम व्यवस्थित. वा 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 काकी. 1 2 3 4 आणि हे अजून ह्याच्यावरती एक देतो 5. म्हणजे त्यांचे साबुदाणे वडे झाले, आता त्यांचे घावणे येतात ते म्हणूया आपण. ओके चालेल. 2 कप दे चहाचे कप दिलेले आहेत 2 बघा. ते थर्मसमध्ये दे, थर्मसमध्ये दे. थर्मस पण द्यायचा पटकन, थर्मस द्या. ओके हे थर्मस घ्या का काजल. ह्याच्यात चमचे टाकलाय. हां चमचे टाकायचे, चमचे टाकले 4 टाकलेत, 1 टाका अजून. 4 टाकले. हां 5 म्हणजे टोटल 11 प्लेट त्यांचे झाल्या. आता वडे लागतात का सांगा त्यांना, हे घेऊन अजून वडे लागतात का विचारा, तसे आम्ही बनवतोय. आणि गोल्डवाल्यांना ज्यांना चहा देत आहे ना त्यांना पण विचारा, मी आणतो चहा. चला मग चहा पण सर्व होते पटापट. आता हे आपला अंदाजा बरोबर आहे ना, की हा फुल आणि थोडा दिला की आपले 2 कप होतात व्यवस्थित. चला आता ह्याला लाव काजल व्यवस्थित बरोबर. म्हणजे झाकण लावेपर्यंत पण आम्हाला धीर नसतं बघा. इकडे एवढी गडबड असते. त्यासोबत इथे बनतं. प्लेट्स पण आपले सर्व गेलेत वरती. आता मग एक्स्ट्रा प्लेट्समध्ये काजल कोणते प्लेट्स आहेत आपले, ते हेवाले आहेत, ते चटणीवाले, ते डोसा टाईपवाले, ते घ्यायला लागते. तर जाऊ दे वरती. ओके चला बाय बाय. आता तुम्हाला सांगतो बघा किती वाजले, 10:15. 11 प्लेट वडे वरती गेले. त्यानंतर आता सेम ग्रुपला घावणे पण पाहिजे आहेत.
तिकडे सर्व व्यवस्थित सर्व पुसलेलं आहे. वडे होल्डवर ठेवलेत बघा. गोल्डवाल्यांना पण 1 प्लेट वडे द्यायचे आहेत काजल. बाकीच्यांना वडे बाद झाले. ओके. आणि आता इथे घावणे चटणी बनतात. घावणे चटणी बनतात तर मग इकडे मी रेडी करतो त्यांचे प्लेट. 2 छोट्या वाट्या दे काजल. 2 छोट्या वाट्या दे. ओके. ह्याच्यात ठेव. म्हणजे चटणीसाठी. आणि त्यासोबतच पटापट चटणी पण बनवली आहे बघा. आणि इकडे तुम्हाला माझ्या मोबाईलमध्ये आवाज येत असेल बघा. बुकिंगचा मोबाईल आणि माझा मोबाईल साईड बाय साईड ठेवला आहे. बुकिंगचे पण कन्फर्मेशन केलं मी. एक बुक केली काजल याच्यामध्येच बुकिंग केली. आणि बुकिंगचे पण मेसेज चालू आहे. सगळं काम चालू आहे. सर्व एकत्र चालू आहे. एका हातात ब्लॉगिंग चालू आहे, एका हातात सर्विंग चालू आहे. चटणी पण बघा आमची एकदम मस्त आहे. 2 एकदम छान, एकदम ताजी ताजी, एकदम मस्त होममेड, चांगल्या खोबऱ्याने वापरलेली. ओके. आणि आता घावणे जसे झाले तसे घावणे आपल्याला द्यायचे आहेत वरती. ओके. तर घावण्यासाठी अजून एक प्लेट. इकडे प्लेटी कमी पडतात आहेत. तर इकडे बघा सर्व क्लिनिंग प्रोसेस चालू, कारण ऑलमोस्ट सर्व प्लेट्स वरती गेलेले आहेत. हे आता नाही पुसलं तर हे वाढत जाणार. बरोबर आहे. चला होऊ दे एक घावणं. होऊ दे आरामात. इथे बघा हे 2 प्लेट्स वरती जाऊ पाहिजे. 2 घावण्याचे प्लेट्स वरती जाऊ. आणि हे सगळं रेडी होतं. एक टाटाबिटा पण आम्ही सगळं रेडी करून ठेवलं. म्हणजे कोणत्याच गोष्टीचा असं टाईमपास नाही करत आम्ही. आणि आपले घावणे पण झाले. दिसतात तुम्हाला घावणे गरम गरम एकदम छान मस्त बनवलं टाकली. आजचे घावणे एकदम परफेक्ट झालेले आहेत. घावणे आणि चटणी त्या बाजूला एकदम मस्त. आता 2 प्लेट झाले की काकी जाऊ दे. मग काजल तू इथे ये. म्हणजे अशी गडबड चालू असते बघा. घावणे तोपर्यंत होतात. आणि मी पण डिवाइड कसं करतो बघा. हा पहिल्या बॅचमध्ये एकाच प्लेटमध्ये दोन्ही ना वाढले. एक इकडे एक इकडे. म्हणजे गरम गरम जे आहे ना, जसं बघा हा गरम आहे बरोबर. एकदम गरम आहे बघा. एकदम गरम. उचलताना हात भाजतो. तर हे एकत्र राहतं. म्हणजे एकाच गरम एका बॅचचा. म्हणजे कसं गरम गरम त्यांना खायला होईल. ओके. इथे झालं. आणि ते पण आता रेडी झालं. आता काजलला इकडून शिफ्ट करून तिकडे पाठवलं बघा. भांडी पण होल्डवर ठेवली कारण ते पटकन जाणं गरजेचं आहे. ओके. काकी त्यांना वरती गेलात ना, वडे पण अजून पाहिजेत का विचारा. काय म्हणजे घावणे बनतात ते सांगा. घावणे बनतात ते सांगा. वडे पण अजून पाहिजे का विचारा मग. ओके. नाही 2 सेकंडपर्यंत. हे 2 सेकंड थंड होतील काजल. मग आम्ही वेटिंग पण जास्त करायला नाही लावत असं. मी उलटतोय तो. ओके. पण ते एकच झालं ना काजल. 2 झाले पाहिजे. हे 2 प्लेट रेडी झाले. काकी जाऊ दे 1 प्लेट. चला 2 प्लेट घावणे गेले. पटकन येतात आहे म्हणा घावणे. आता होतात आहेत. हा जे बसले त्यांना, जे वडे खातात आहेत ना 11 प्लेट त्यांना द्यायचे. त्यांचे 11 प्लेट वडे आणि 7 प्लेट घावणे येतात आहे म्हणा. वडे एक्स्ट्रा पाहिजेत. वडे पाहिजेत का विचारा अजून. ओके. इकडे बघा घावणे घेतले. आणि दही संपलेलं आहे. तर मला परत आता काजल दही कुठे पॅकेट घ्यायला लागेल का. कुशात आहे. हा ह्याच्यात अजून. ओके. हे आपल्याला वापरायचं आहे. पूर्ण वापरायचं आहे. साखर टाकली आहे. अरे वा. दही पण वाढून पटापट. असं समजा त्यांना वडे लागत असतील वरती एक्स्ट्रा तर वडे जाऊ शकतात. फक्त वाट्या ठेव काजल. ओके. आता काकी काय ऑर्डर घेऊन येते बघूया. इथे पण पटापट होतात आहे. ह्याच्यासाठी पण पटापट प्लेट्स आपण रेडी करूया. हे बघा इथे. आणि मोठी सर्विंग प्लेट आहे का. तर वरती गेले सर्व गेले वरती. ओके. मग हे आपण इथेच ठेवूया असं. हे बघा हे पण न्यू आणलेलं आहे मी. हे पण न्यू सेट आम्ही तुम्हाला दाखवलं ना आणलेलं डीमार्टवरून. आणि हे पण न्यू आणलेले आहेत बघा सर. सर्विंग ट्रे पण अजून मोठा 1-2 पाहिजे. अजून 2-3 पाहिजे. 2 पाहिजे मोठे अजून. पटापट वर नेला. हे आपलं दही पण रेडी झालं आहे. आता वडे लागत असेल तर दही सर्व करणार. आणि घावण्यासाठी जर पाहिजेच आहे. घावण्यासाठी जर रेडी करायलाच हवं आहे. ओके. एक गडबड बघा किती होते. आणि कशी 11 माणसं एकत्र बसली ना काजल मग थोडीशी गडबड होती. मी त्यांना बोललो होतो की 1-1 माणसं जेवून घ्या. म्हणजे 5-5 माणसं तरी खाऊन घ्या. ते बोलले एकत्र गप्पा मारत खाऊ. पण ते टाईम लागणार. मग वेट करायला लागेल थोडंसं. बघा त्यांच्या पुरती बरोबर चटणी झालेली आहे. नाहीतर ही एक्स्ट्रा आणि हे होणार चटणी.
चला इकडे आपलं चटणी वडा. हां तिघी जण आहेत ना, त्यांना एक साबुदाणा वड्याची प्लेट हवे आणि 2 घावनाची प्लेट हवे. ओके पाहिजे. आणि वडे पाहिजे आता जे खातात ते त्यांना नकोय. नको ना. ओके पाठवतो मला त्यांना. त्यांना मी सांगितलं पाहिजे ना, जरा 5 मिनिटं थांबा. बरोबर आहे बरोबर. तर त्यांचं घावणे होऊ देत, मग तुम्हाला देतो. आणि त्यांना तिन्ही प्लेट एकदमच हवे. तिन्ही प्लेट एकदम हवेत. हा ओके वड्याची पण न्यायची पण. ओके त्यांना ओके पाणी हवंय. पाणी न्या. आणि इकडे आपले 2 घावणे गेलेत बरोबर. हा 2 गेले अजून, त्यांचे किती 6 आहेत ना. हां 4 राहिलेत 4 अजून. राहिले. तर एकदा परत विचारा की वरती किती आहे टोटल. कसे होतील म्हणा. हे घे वाटतंय, याच्यात भरा काय ते. बरं पाणी देणार आहे त्यांना. द्या द्या. आता तुम्हाला सांगतो, आता 10:30 वाजले, अजून आमचा नाश्ता सर्व होते. त्याबरोबर त्यांना 5 प्लेट व्हेज पाहिजे, 2 प्लेट वेगी व्हेज पाहिजे आणि त्याबरोबर आपलं फिश थाली पण 2 आहेत. एक बाटली दे ना आता. हे वाली दो. हे का एक त्यांच्यासाठी ना वेगळी चटणी काढून ठेवायला, चटणी संपायची. त्यांची चटणी वेगळी करायची आहे ना मिरचीवाली, त्यांची करायची आहे ना. त्यांची हाय खाली ती पण रेडी आहे. चटणी रेडी त्यांची. मग ही चटणी वाटून घेतो सर्वांना. बघा ही चटणी पण आमची संपली व्यवस्थित. सर्वांना एक्स्ट्रा एक्स्ट्रा देऊन टाकलं बघा. पण चटणी आणि जे काय वस्तू होते ना ते एकदम सुंदर होते, एकदम छान होते. म्हणजे आवडीने तुम्ही खाल, म्हणून तर एवढी डिमांड येते बघा ना. हे झाले ओके. तर त्याच्यात आपली प्लेट जाऊ द्या. 2 प्लेट जाऊ द्या. हे दही साईडला घेऊया कारण वडे नको आहे आता. त्यासोबतच आता हे झालेले आहेत बघा. हे 2 पण झाले. हां ते पण एकत्र जाऊ दे. हे एक प्लेट घावणं, हे 2 प्लेट, 1 प्लेट घावणं झालं. त्याच्याबरोबर हे असं टाकलं म्हणजे कसं दोन्हीच थंड दोन्ही गरम नको, असं नको यायला. आता एक सर्व करायचं. तुम्हाला लॉजिक समजलं असेल मी असं का करतोय ते. आता आमचे सर्व वाढायचं काम चालू आहे. आता किती ऑर्डर आहे काकी? 11 म्हणजे ते आता आम्ही त्यांना 2 दिलेले आहेत ना, अजून 9 आणायला सांगितलं नाही. आता तुम्हाला एक गंमत सांगतो बघा. चटणी गंमत सांगतो बघा. काल त्यांनी मला ऑर्डर सांगितलेली 9 प्लेट साबुदाणे. 6 सांगितलं नाही. हां 9 प्लेट साबुदाणे, ते 11 गेले. ओके. घावणे किती 3 किंवा 4 6 सांगितले. आता किती सांगितले? 11 सांगितले. आता 11 म्हणजे डबल झालं, डबल. आता मला सांगा चटणी बिटणीला टाइम लागणार. गोल्डवाल्यांत पण आहेत. आता या कंडिशन मध्ये आम्ही काय करणार सांगतो. तुमची एक्स्ट्रा डिमांड आहे ना ती पुरवणार पण थोडा वेळ, पण गोल्डवाल्यांना देणं गरजेचं आहे. कारण हां ते बिचारे थांबलेले आहेत. तर त्यांची एकच प्लेट, 2 प्लेट घावणे आणि 1 प्लेट जी वडे आहे ना ते त्यांना पहिलं जाणार. रूल प्रमाणे समजलं. कारण तुम्ही एक्सटेंड करणार, आम्ही देणार, पण जरा वेळ लागणार अजून. कारण आता चटणी परत बनवायची बघा. ही बघा चटणी संपलेली आहे. त्यांची चटणी बनवायची आहे ना. हा त्यांची तिखट बनवायची. तू तिकडे लक्ष दे. अजून वेळ आहे, झाकलाय. एक पॅन अजून टाकू का इथे? अजून एक पॅन. त्यांची चटणी बनवायची आहे ना एकांची. हा मग हे जे खातात त्यांना द्या. म्हणजे त्यांचे टोटल 4 गेले ना. आणि प्लेटी झाले असतील ना, आण खाली. प्लेट्स पण घेऊन या. चला बघा अशी गडबड होते, अशी खूप गडबड. आणि आम्ही सांगतो आमचे हे 2 मोस्ट रनिंग आयटम्स आहेत ना, साबुदाणे वडे, दही साबुदाणा वडा आणि घावणे चटणी. एवढे टेम्पटिंग आहेत आणि आम्ही बाहेरच्यापेक्षा रेट पण कमी आहे आमचा आणि आमची साईज पण मोठी आहे. खूप गडबड असते, खूप गडबड असते. गडबडीमध्ये जर एखाद दुसरा असं काळा निघाला तर आमचा अजून टाइमपास होतो मग त्याच्यात. म्हणून काजलला बोलव तिकडेच लक्ष ठेव काजल. ते पण टेस्टीच लागतो, असं काही प्रॉब्लेम नाही. टेस्टी ते लाल झालंय, कालाडा झालंय ते. ओके चला काकी आले. काकी आता परत ऑर्डर काय घेऊन आलं? 10 चहा पाहिजे त्यांना. 10 चहा. चहा इकडे ठेवले बघा. चहा गॅसवरच आहे, ती देता येईल. आता ह्याच्यात मी सर्व अरेंजमेंट करतो, तुम्ही चटणी करायला घ्या गोल्डनवाल्यांची. आता गोल्डनवाल्यांना जाऊ दे काजल, ह्यांना होल्डवर ठेवायला पाहिजे कारण ते आता 10:30 वाजले. ओके ओके चालेल. चला मी ती चटणी करायला घे आणि त्यांचं होल्डवर. आता काकी ही जी प्लेट आहे ना ही गोल्डनमध्ये जाऊ दे. ओके. त्यांचे काय 1 साबुदाणा 2 घावणे आहेत ना. हां तर त्याच्यात जे 2 घावणे आणि 1 साबुदाणा होईल ना ती गोल्डनमध्ये जाऊ दे. ओके चला आता हे गोल्डनवाल्यांना जाऊ दे. 2 प्लेट घावणे आणि 1 प्लेट साबुदाणा. आणि त्याच्यामध्ये त्यांचं साबुदाणा बरोबर दही पण बघा. आपला हा घरचाच आहे ना दही काजल? हा घरचा नाही, घरचा संपला. ओके तर हे आपलं घावणे झालेलं आहे. चला तर हे झाले.
ओके व्हेरी गुड. हे बघा गरम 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 गरमच मी तुमच्या हात आता माझं पण हात किती भाई गरम गरम लागतं बघा. हे बघा भाजेल असं नाही भाजणार. लाल चला होईल गोड. चला पटकन पटकन जाऊ द्या. काकी एक राऊंड मारा फक्त. हे गोल्डन जाऊ द्या. ते गोल्डनसाठी गेले पण त्यांची रिक्वायरमेंट होती की त्यांना जरा चटणी तिखट पाहिजे. बघा ही चटणी वेगळी बनली, ती चटणी वेगळी बनली आहे. चला जाऊ दे त्यांची. ही त्यांना रूममध्येच जागा नाही ना, जागा नाही ना बाहेर. ओके आरामात जाऊ का की काय घाई नाही आहे. आणि इकडे चहा येते सांगा त्यांची. इथं परत आता आम्हाला चटणी एक त्यांची काढून ठेवायला पाहिजे कारण लागले एक्स्ट्रा तर. अरे बापरे वाट्या संपल्या. अरे बापरे वाट्या संपल्या. वाट्या संपल्या. वाट्या संपले. अरे थोड्या वेळा आम्ही संपणार. आम्ही संपणार पहिले वाटे संपले मग सामान संपणार मग आम्ही संपणार. ओरडते काय काजल? आमचं दुधाची चहा आहे आमची. हो पण ते जरा पण वेस्ट झालं म्हणजे आमच्या जीवावर येतं. आता लक्षात बघा ते ऑन स्क्रीन सर्व झालं बघा. आता अशीच ती करते कधी कधी. बाई आमचा चहा द्यायचा आहे ना त्यांना अजून. किती द्यायचा आहे? किती कप आहे त्यांचे? 11. चहा 5 आहेत ना काहीतरी. 11 कप चहा. 11 कप चहा. बापरे कप आहेत का आपल्याकडे? आहेत कप आहेत. सर्व कप काढा. सर्व कप काढा. म्हणजे सर्विंग ट्रे कुठे गेले वरती. आणि हे पण आता कप काढायचेच नाही फक्त हे कप पुजायचे पण नाही जरा. हे सर्व कप माझ्या हिशोबाने काजल चहा त्यांचे ना 11 नाही आहे. काय काकी आली आणि बोलली बघ 11 चहा. काल पण 11 चहाच घेतले जेवण. बघूया 4 कप पाहिजे. हे बघा हे आता कप घेतले. हे पण असे नाही तर परत व्यवस्थित चहा पाण्यातली जरा हे केले पाहिजे पाण्याने जरा. हे ऑलरेडी धुतलेले कप्स आहेत तरी पण कसं वरती त्याच्या अगोदर. आता तुम्ही गडबडच बघा फक्त आमची. ते 4ही रूम वेगवेगळे बुकिंग असलं ना ते इझी जातं कारण ते प्रत्येक जण थोडं थोडं उठून खात राहतात. आणि एक मोठ्या ग्रुपला एकत्र खायचं असेल तर थोडी गडबड होते. त्यासोबतच बघा त्यांची हे पण बनतात. कधी चहा पाहिजे? कोणाला गोल्डन मध्ये? आणि 11 चहा हवे ना त्यांना. काकी हे घेऊन जाऊ मी बाकीचं मी घेऊन येतो. पाणी बिणी पाहिजे? 11 चहा हवाय ना त्यांना. होय त्यांचा 11 चहा हो. ती बाहेर बसले त्यांचा आहे. 4च प्लेट गेले ना. हा 4 गेलेत. किती पाहिजे त्यांना? 11 पाहिजे. त्या सगळ्या माणसांना पाहिजे. हे बघ होते आता रिव्ह्यू. ओके ते काकी त्यांच्या वाट्या बिट्या घेऊन या वरती. हे बघ हाय बघ खाली किती वाट्या. त्यांना पाण्याची बॉटल पाहिजे नाही का? त्याच्या पिशवीत पाण्याची बॉटल घ्या. का पिशवी घ्या हातात साईडला. काय होणार ना हातामध्ये हातात पकडायला लागेल. हे चला चला बघा असं. तुम्ही चला मी आलो. चला पाण्याची बॉटल घ्यायची ना. हा पाण्याची बॉटल एक घ्या. ओके तरी 10 कप गेले. आता बाकीच्या गव्हाणे आणतोय म्हणा. बघा कामात काम. अजून एक काम दाखवतो तुम्हाला. वरचं पाणी संपलं. वरती सोडलं होतं ना पण 11 माणसं जास्त असल्यामुळे पाणी कमी पडतं म्हणून आम्ही सेफर साईडला पाणी भरून ठेवलं तर पण बरं झालं होतं. पाणी सोडायचं वरती. आता हे गोल्डनवाल्यांना परत पाहिजे 1 प्लेट घावणे बरोबर. तुम्ही ह्याच्यात ठेवा. हा त्यांची ही चटणी आहे ना. आणि एक साबुदाणा पाहिजे ना तर एक दही याच्यात देतो मी. हां बस बरोबर 3 चमचे. प्लेट घ्या ती. हा ते बाजूला ठेवा सर्व. ही त्यांची घ्या. हे ह्याच्यातच ठेवा. ह्याच्यात ठेवा. आणि वड्यासाठी 1 प्लेट घ्या. गोल प्लेट घेतलात ना तरी चालेल. प्लेट नसतील ना आता. हा त्यातच ठेवा. हां त्यांना म्हणा आमचा घावण्याचा पीठ संपलेला आहे. आता आम्हाला तयार करायचं आहे. बघा आता घावणे पण संपले. 1 प्लेटच जायला वरती. नाही 2 प्लेट आहेत. 2 प्लेट तरी वरती केले पाहिजे होते. जाऊ दे. आणि त्यासोबतच मला सर्व लक्षात ठेवायचं किती वरती किती गेले. त्यासोबत मी नोट डाऊन पण करत राहतो मोबाईलवर पटपट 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 सर्व. आरामात. चला आता किती प्लेट? 6 प्लेट वरती गेले आणि अजून 6 प्लेट त्यांना पाहिजे. पहिले 10 सांगितले आता 11 झाले प्लेट्स.
आता तुम्ही सांगा, आता वाजले 11, अजून जेवायची काही तयारी आमची झालेली नाही. घावणेच काढतोय. घावणेच चालतोय. त्याच्यामध्ये आता 5-7 प्लेट व्हेज, 2 प्लेट फिश. त्यांचे बघा टोटल 11 घावणे झाले. तर 11 मी वाट्या व्यवस्थित ठेवल्यात, म्हणजे परत मोजा नको वरती किती गेले नाही गेलेत. असे एक प्लेट जसे रेडी होतील तसे आम्ही सर्व करतोय बघा व्यवस्थित. आणि ते घावणे चालू आहे. इथे काकींना परत हे क्लिनिंगला ठेवलं आहे. आता आतापासून जेवढे लागतात तेवढे मी नेतो, म्हणजे आता 5 प्लेट न्यायचे तर मी नेतो पटापट. तर काय होणार, काकींना पाठवत राहिलं तर इकडे भांडी राहणार, आणि भांडी नाही झाली की पण परत काही ना काय कमी करणार. इकडे जशी होते ते गाजर बघा ह्याच्यात टाकते. आता वाजले 11:15 वाजले, 11:05. इकडे काय झालं आहे, आमची 35th सेलिब्रेशन होती इकडे आज. मी चालला मुंबईला. हॅलो तू खरं आहे? अगं बा आंघोळीला गेलेलं, तशीच आंघोळ ठेवून आंघोळ ठेवणी तशीच ये. काय झालं माहितीये, काकीच नाही इकडे, आणि फक्त नमिता वहिनी आणि मी ती आजारीच होती. आणि आता नाश्ता चालूच संपलाय नाही. कधीपासून घावणं टाकतोय मी. हा मी काय म्हणते, जरा जेवणाला मदत करायची आहे आम्हा दोघांना. काकी ना, अरे तुझी तब्येत बिघडली, तू येस जरा. हा काय जेवण बिवण झालंय ना घरातलं? कपडे धुवू नको सांग. हा मग आंघोळ बिंगोल झाली, आता ये मग पटकन धावत. येस वडे खाऊया ये. नाश्ता तयार केलेला आहे. कॉल करून आम्ही जे रात्रीचे आहेत ना बॅचचे त्यांना आता बोलवलंय, आणि आता ह्यांनी एक घावना कॅन्सल पण केलं. ओके, म्हणजे आता 10 प्लेटच जातात वरती. आता प्लेट कुठे आहेत? वाट्या संपले, प्लेट संपले, सर्व वाटे आहेत बघा तिकडे लावले जातात. नाही वाट्या आहेत, त्या चटणी वाट्या भरलेल्या आहे. प्लेट कुठे आहेत? आता काय करणार, देऊ अजून. आता बघा ते इडली सांबारचे प्लेट चालते. आमच्या काकी बिचारे आजारी पडले आहेत, त्यामुळे थोडीशी गडबड झाली आहे. नशीब आमचे काजल नाही व्यवस्थित आहे, आता बंद. मग सर्वांना ओके. 3 चहा पाहिजे त्यांना, 3 चहा विसरलो. काय चहा पाहिजे? कुठे चहा बोलले तेव्हा माझा जीवात जीव कधी येणार माहितीये, रुणाली येईल तेव्हा. 3 चहा काकी हे द्या, 3 चहा ह्याच्यातच जाऊ दे. 3 चहा म्हणजे ते कसं एकत्र जातील बरोबर. हे बघा चहा पण इकडे वाटला जाते पटापट. दूध आहे ना म्हणून तुला मी तिकडे घावणे बघा ना, ते घावणे करतील तिकडे. काजल जास्तच लोड वाढला की हसायला येतो. मला जायचंय बोलून आता इकडनं गरम करायचे होते. काजल कालपासून जाते बघा, तुम्हाला सोडून बिडून जायली नाही. सर्वांना एकत्र केवढं जायचं ना काजल? काय केला नाश्ता? काव्या आता शाळेत गेली असणार. होय, ती येईल संध्याकाळी पाठवतो तिला. काय ना, आजी ना आली आज. आजी घरी, तिला बरं नाही, आजी थकली आहे. चल इकडे चहा होते 3, घावणे होत्या बघा. जसे गरम गरम घावणे होतात तसे मी इकडे टाकतो बघा. हे गरम गरम एकदम घावणे, क्या बात आहे. ओके, तर इकडे 10 का 11 कप गेले होते काकी? 10 कप ना? 10 कप चहा गेले, त्याबरोबर 3 कप वेगळे, त्यांचे 2 कप वेगळे, म्हणजे टोटल 15 कप गेले. त्यासोबत इकडे चहा बघा आमची एकदम मस्त दुधाची एकदम. जे आता एक मोठे ग्रुप असले आहेत ना, 3 चहा आणि 2 प्लेट घावणे. चला, इथे आमचं सर्व झालेलं आहे. इथे आमचे घावणे बघा किती, आणि वडे पण बघा किती एक्स्ट्रा लागले. आम्हाला वाटले वडे खातील, पण वडे मोजकीच 11 प्लेटच घेतलेले आहेत. चला मग एक टाकला की घावणा टाकला की झालं. हां, त्यांनी 2 प्लेट घेतले.
एकदम गरम गरम आहे, मस्त एकदम. काकी घे जाऊ द्या हे, तर त्यांना गरम गरमच जाऊ दे. मग हा काढूया, गरम गरम आहे तो देऊया त्यांना. ओके, एकदम गरम आहे, हात भाजतोय बघा. तो हा थंड, हा गरम, इकडे इंटरचेंज करूया. हे गरम आहे तो, काकी जाऊ द्या घ्या. हा बारकत नाही ना, थर्मस एका हातात पकडा काकी, नाही होणार ना? नाही तर मी आणू काय? ओके चला. 3च घावणे आणायला सांगा, ते बोलून होते वरती. ओके चला. आता हे बघा, इकडे आपले प्लेट्स आले, सर्व सर्विंग ट्रे मी घेतल्या आणि काकीने पूर्ण टबभर आणलेला आहे. काजल हमला करा, भांडी घासायला हमला करा. आता अशा प्रकारे नाश्त्याचा कार्यक्रम इकडे संपलेला आहे. संपलं म्हणजे आता भांडी करायचं आहे. आता तुम्हाला टोटल मेन्यू सांगतो. जे सिल्वर ट्विन आणि ट्विन 1 आणि ट्विन 2 या 3 रूममध्ये किती घेतले काजल? 11 प्लेट साबुदाणे वडे काकी बरोबर. नंतर 10 प्लेट घावणे काकी बरोबर. आणि 13 कप चहा बरोबर. हे झालं सिल्वर ट्विन 1 आणि ट्विन 2. आणि आता गोल्डमध्ये काय गेले? 2 चहा, 3 वडे, नाही 2 वडे आणि 3 घावणे बरोबर. तर टोटल किती झालेत घावणे? टोटल गेलेत आपले 13 घावणे गेलेत, 13 वडे गेलेत आणि 15 चहा गेलेत काजल. जिंकलो आपण. आता 11:30 वाजले. आता आम्ही थोडासा नाश्ता करून घेतो आणि त्यानंतर मग 11:30 पासून परत जेवणाची तयारी. आणि आम्ही अजून एक फिल्डरला बोलवलेलं इकडे. मॅच जोरात सुरू आहे. फायनल मॅच आहे ही, आजची फायनल मॅच आहे. आणि हे सांग सर्वांना की आज उद्या बुकिंग आहे का? नाही. उद्या बुकिंग आहे का? परवा बुकिंग आहे का? त्याच्यानंतर बुकिंग आहे का? नाही. म्हणजे 3 दिवस आता बुकिंग नाही आहे. म्हणून आज आमची परीक्षा आहे इकडे, फायनल एक्झाम. आणि फायनल एक्झाममधला आपण प्रिलियम्स आपण पास केलेला आहे. आता मेन्स एक्झाम द्यायची आहे आणि रात्री इंटरव्ह्यू आहे. पाणी पण आलं काय? एकावर एक. आणि पाठी पंप चालू केलाय मी. पाठी पंप बंद करायला जातो. आणि असं तुम्ही व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन वाजवा. बाय बाय.